उर्वरित षटकांमध्ये करावी लागणार आहे ती. महारवळनाथ करबुडे संघाकडून तिसरं षटक घेऊन येतोय तो निखिल सारंग. हा एक चांगला गोलंदाज आहे निखिल सारंग. त्याचा सामना करेल तो डावखुर असा फलंदाज सूरज चव्हाण. दोन खणखणीत षटकार ठोकून आपले इरादे स्पष्ट करतोय तो सूरज. निखिल याचा पहिला चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो सूरज. निखिल याचा पहिला चेंडू सूरजसाठी आणि हाही चांगला तटवलाय चेंडू. बघूया झेल घेण्याची संधी आहे. झेल घेतो का तो, परंतु झेल काय घेता आला नाहीये. परंतु दोन धावा या दरम्यान धावून पूर्ण केल्यात त्या सूरज आणि नरेशच्या माध्यमातून. या दोन धावांनी धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली आहे ती दोन गड्यांच्या मोबदल्यात 26. पहिल्या चेंडूवर दोन धावा धावून पूर्ण केल्यात. एक चांगला फटका खेळला होता तो सूरज याने. अतिशय धडाकेबाज असा फलंदाज सूरज. निखिल याचा पुढचा चेंडू सूरजसाठी आणि हाही चांगला तटवलाय चेंडू. परंतु झेल एक उत्कृष्ट असा झेल पकडलाय सूरजचा आणि सूरज इथे बाद होतो. एक मोठा धक्का पुन्हा एकदा बसतोय तो मल्हार स्पोर्ट जयगड संघाला आणि चांगलं यश प्राप्त करून देतोय तो निखिल सारंग. आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणायला लागेल. एक चांगला झेल पकडला या क्षेत्ररक्षकाने. तिसरा धक्का बसतोय तो मल्हार स्पोर्ट जयगड संघाला. धावसंख्या स्थिरावते. धावसंख्या झाली ती तीन गड्यांच्या मोबदल्यात 26 धावा. हॅलो, सूरज याची जागा घेण्यासाठी जातोय तो नवीन फलंदाज अनिकेत हळदणकर. निखिल याने दुसऱ्या चेंडूवर यश प्राप्त करून दिलंय. सूरज सारखा मोठा फलंदाज इथे बाद केलाय. बघूया त्याची जागा घेणारा फलंदाज आहे तो अनिकेत हळदणकर. बघूया कशी फलंदाजी करतो आणि जास्तीत जास्त धावा करून देतो का ते आपल्या संघाला. संकेत पवार क्षेत्ररक्षण सजवताना. 25 मिनिटाचा कालावधी या इनिंगसाठी आहे. दोन्ही संघांनी लक्षात घ्यायचंय 5 षटक आणि 25 मिनिटं याची नोंद घ्यायची आहे संघनायकांनी. निखिल याचा पुढचा चेंडू अनिकेत हळदणकर साठी आणि हा चांगला चेंडू लेग पाईच्या स्वरूपात. एक धाव नक्कीच मिळेल ती मल्हार स्पोर्ट जयगड संघाला. या एका धावेने धावसंख्या झाली आहे ती 27. तीन गड्यांच्या मोबदल्यात 27 धावा पूर्ण झाल्या आहेत. या षटकातील 3 चेंडू निखिल याने फेकलेत. त्यातील दुसऱ्या चेंडूवर एक महत्वाचा असा सूरज सारखा फलंदाज बाद केलाय आणि चौथा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय तो आता निखिल सारंग. सामना करेल तो नरेश गोवळकर. निखिलचा पुढचा चेंडू नरेशसाठी आणि हा चेंडू ऑफ साईडला तटवलाय. बघूया किती धावा मिळत आहेत. नक्कीच एक धाव तर नक्कीच मिळेल आणि एक धाव पूर्ण केली आहे ती अनिकेत आणि नरेश याने. या एका धावेने धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली आहे ती तीन गड्यांच्या मोबदल्यात 28. अजून 2 चेंडू या षटकातील बाकी आहेत निखिल याचा पुढचा चेंडू अनिकेत साठी आणि हाही चांगला तटवलाय चेंडू आणि एक धाव या दरम्यान पूर्ण केली आहे. धावसंख्या झाली आहे ती 29. तीन गड्यांच्या मोबदल्यात 29. निखिल याचा एक सुंदर षटक म्हणावं लागेल. अतिशय जकडून ठेवलंय दोन्ही फलंदाजांना. सूरज सारखा एक महत्वाचा फलंदाज मात्र त्याने दुसऱ्या चेंडूवर बाद केले. त्यानंतर मात्र एक मोठे फटके खेळण्याची संधी या दोन्ही फलंदाजांना त्याने दिलेली नाहीये. अजूनही या षटकातील एक चेंडूचा खेळ बाकी आहे. सामना करेल तो नरेश. धावसंख्या झाली आहे ती तीन गड्यांच्या मोबदल्यात 29. निखिल याचा अंतिम चेंडू नरेश साठी आणि ऑफ साईडला चांगला तटवलाय. एक धाव तर नक्कीच मिळणार आहे. या एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली आहे ती 30.
3 षटकांच्या समाप्तीनंतर मल्हार स्पोर्ट जयगड संघाची धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या